Hello students, welcome to my channel again. As we are studied our 8th chapter metallurgy, and in that we are now studying about the concentration of ores with different methods. In previous video we have studied about the Wilfley table method for the separation of ore using water. In this method also we are going to learn about separation of gangue particles किंवा gangue from the ore by hydraulic separation method, which is again based on gravitation, and the word hydraulic indicate that relation with water. Already in our 5th chapter, that is towards green energy, we have studied about the different methods of formation of electric energy. In that one method we have studied about hydraulic इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन. हायड्रॉलिक वर्ड इंडिकेट्स वॉटर. इथे सुद्धा आपल्याला याही कॉन्सन्ट्रेशनच्या मेथडमध्ये आपल्याला वॉटरशीच रिलेटेड कन्सेप्ट शिकायचे. तर त्याप्रमाणे आजपर्यंत बोर्डाला महाराष्ट्र स्टेट बोर्डबद्दल बोलते आहे मी. महाराष्ट्र स्टेट बोर्डाला आजपर्यंत हायड्रॉलिक सेपरेशन मेथडवर एकही क्वेश्चन आलेला नाही आहे. पॉसिबिलिटी असू शकते अबाउट द डायग्रॅम. ठीक आहे. तर डायग्रॅम important आहे, labeling and diagram, and as you know if the diagram is given for 2 marks, draw the well labeled diagram, draw well labeled diagram etc. म्हणजे 2 मार्काला जर डायग्राम ड्रॉ करायला दिली असेल तर 1 mark for labeling and 1 mark for your drawing. So do the practice of drawing of this diagram also, and now I am going to explain this method in detail with help of diagram. Even I'll give you the points how to write the answer of explanation of this hydraulic separation method, or hydraulic separation method, which is always based on gravitation. Means heavy particles will be settled down and lighter particles will be flow with water, or it will remain on the surface of the water according to the law of gravitation. हा सुद्धा क्वेश्चन कधी कधी एक्झामला असतो की हायड्रॉलिक सेपरेशन मेथड असेल किंवा विल्फ्ली टेबल मेथड असेल बेस्ड ऑन विच लॉ, दॅट इज लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. हेवी पार्टिकल्स खाली बसतील, लायटर पार्टिकल्स पाण्याच्या वरती फ्लोट होतील किंवा इझिली सेपरेट होतील किंवा फ्लो होऊन जातील. इन दिस वे दिस 2 मेथड्स आर बेस्ड ऑन लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, विल्फ्ली टेबल मेथड अँड हायड्रॉलिक सेपरेशन मेथड. त्यामुळे आत्ता आपण हायड्रॉलिक सेपरेशन मेथडची डायग्राम वाईज एक्सप्लेनेशन मी तुम्हाला सांगते, आणि आय विल राईट इट्स पॉईंट्स अकॉर्डिंग टू 1 2 3 4 पॉईंट. डू नॉट राईट युअर आन्सर्स ऑफ सायन्स एसे टाईप की अगदी 1 by 1 लाईन नको. 1 by 1 तुम्ही पॉईंट लिहिले. टू स्टडी टू यू ऑल्सो बिकम्स व्हेरी इझी, अँड वाईल चेकिंग द पेपर्स फॉर एक्झामिनर्स इट ऑल्सो बिकम्स व्हेरी इझी. त्यामुळे आता मी तुम्हाला डायग्रॅम आणि पॉईंट्स किंवा कशी मेथड असते किंवा काय होतं यामध्ये हे मी तुम्हाला आता एक्सप्लेन करते. ओके. नाउ ॲज पर आवर टेक्स्टबुक महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑन पेज नंबर 100 and 101, on these 2 pages you will see the diagram and the explanation of this hydraulic separation method. ॲक्च्युली ही मेथड आपल्या रेग्युलर लाईफमध्ये सुद्धा आपण खूप ठिकाणी वापरतो. अगदी घरामध्ये धान्य धुवायचं असेल, एखादं डस्ट पार्टिकल बाजूला करायचे असतील किंवा हेवी पार्टिकल खडे आहेत खूप एखाद्या ग्रेनमध्ये, त्या ग्रेनमधून ते खडे सेपरेट करायचे असेल तरीसुद्धा ही मेथड आपण वापरतो. अगदी पालापाचोळा त्यातनं जर वाहून जायचं असेल तर इझिली आपण पाण्यामध्ये किंवा पाणी वरनं ओततो आणि त्यामध्ये हेवी पार्टिकल्स वरती जमा होतात, ते आपल्याला इझिली फ्लोईंग वॉटरबरोबर सेपरेट करता येतात. अगदी तशीच मेथड आहे जवळजवळ. आणि जर तुम्ही डायग्राम बघितली तर साधारणपणे आपलं ग्राइंड मिलमधलं जे भांडं असतं ॲज गुड ॲज, त्याला आपण टॅपरिंग व्हेसल म्हणतो. टॅपरिंगचा अर्थ आहे निमुळतं होत जाणारं, थोडं खालच्या बाजूला निमुळतं होत जाणारं अशा प्रकारचं एक युनिट असतं ज्याला टॅपरिंग टँक म्हणू आपण. इथे ही टँक आहे. अगदी आपलं साधारणपणे फ्लोअर मिलमध्ये सुद्धा असतं, पिठाच्या गिरणीमधलं ज्यामधनं धान्य खाली जातं त्याचाही शेप साधारणपणे असा असतो. तर याला टॅपरिंग टँक म्हणूया आपण. आणि या टॅपरिंग टँकच्या वरती बघा तुम्हाला दिसतंय ग्रीन कलरमध्ये
एक टॅपरिंग व्हेसल सेम त्या पद्धतीचं साधारणपणे डिझाईन असणारं, ज्याच्यामधनं आपण पावडर्ड ओअर टाकलं जातं. फायनली ग्राउंड ओअर जे असेल, अगदी गिरणीमध्ये दळलेलं म्हणूया आपण, त्याच्यामध्ये क्रश केलेलं असतं एकदम, ते पावडर ओअर ह्याच्यामध्ये टाकलं. खालच्या बाजूला जर पाहिलं तुम्ही, म्हणजे वरती एक आउटलेट त्या टँकला पाणी बाहेर पडण्यासाठी, आणि टँकच्या खालच्या बाजूला परत एक आउटलेट दिसते, 2 आउटलेट, एक ॲट अप्पर साईड आणि ॲट लोअर साईड. आणि इफ यू ऑब्झर्व, एक वॉटर जेट त्यामध्ये इंट्रोड्यूस केलेला असतो खालच्या बाजूने, की ज्याच्यामधनं खूप फोर्सने पाणी वरती फेकलं जाईल. आणि ॲज गुड ॲज पाईप असतो, आणि पाईपमधलं ओपनिंग असतं वरच्या बाजूला, जेणेकरून खालच्या बाजूने फोर्सफुली पाणी त्या टँकमध्ये फवारलं जाईल, जेणेकरून वरतून येणाऱ्या पावडर्ड ओअरमध्ये जेवढे काही लाईटर पार्टिकल, स्मॉल नाही म्हणणार मी, लाईटर वजनाने हलके असणारे पार्टिकल्स हे वरती तरंगतात. आणि तरंगत असताना ह्या आउटलेटमधनं पाणी एक्स्ट्रा झालं की त्या आउटलेटमधनं हे सगळे लाईटर पार्टिकल्स इझिली सेपरेट करता येतात. समजा ओअरमध्ये थोडेसे जड पार्टिकल किंवा आपलं मेटल असतं, मेटलचे पार्टिकल असतील, ते जड असतील, तर अगेन बेस्ड ऑन लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन ते हेवी पार्टिकल्स खाली बसतात, आणि एक खालच्या बाजूला असणाऱ्या आउटलेटने परत आपल्याला ते सगळे पार्टिकल्स, मेटलचे असतील किंवा अजून काही त्याच्यामध्ये इम्प्युरिटीज असतील, तर साधारणपणे लाईटर पार्टिकल सहजपणे बाजूला करण्यासाठी ही ग्रॅव्हिटेशन बेस्ड असणारी हायड्रॉलिक सेपरेशन मेथड, ज्या आपल्याला पुस्तकात 2 शिकायच्या आहेत. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली व्हील फ्लिटेबल मेथड, या व्हिडिओमध्ये बघतोय आपण हायड्रॉलिक सेपरेशन मेथड. एकदम सिंपल मेथड आहे. बोर्डाला महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या एक्झाममध्ये आजपर्यंत एकही क्वेश्चन आलेला नाही आहे, पण डायग्रॅम मोस्ट इम्पॉर्टंट, व्हेरी सिम्पल डायग्रॅम आहे. अगदी ज्यांना प्रॅक्टिस करायची, आधी स्क्वेअर काढायचा, स्क्वेअरच्या खाली एक ट्रायंगल जॉईन करून द्यायचा, वरनं एक स्क्वेअर आणि त्याला खाली एंडला ट्रायंगल, आणि मग तुम्ही मध्ये मध्ये रबिंग करून त्या ठिकाणी आउटलेट कोणते आहेत वगैरे. सो इझी डायग्रॅम आहे. आता हे काम कसं चालतं त्याच्या शेजारी मी मुद्दाम 8-7 पॉईंटमध्ये एक्सप्लेनेशन केलं. तुम्हाला अजून एक्स्ट्रा एखादा पॉईंट जर लिहायचा असेल, मला आता बोर्डवर जागा कमी पडली म्हणून मी जस्ट वरती कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल मेथडच्या बाजूला 2 ओअरचे नावं लिहिले, कॅसिटेराइट आणि हेमेटाइट. कॅसिटेराइट हे टीनचं ओअर आहे, पण ऑक्साईड आहे. सेम हेमेटाइट हे आयर्नचं ओअर आहे, ते सुद्धा ऑक्साईड आहे. हेमेटाइट हे ऑक्साईड ओअर आहे. मी तुम्हाला सांगितलं काल की हायड्रॉलिक सेपरेशन मेथडमध्ये मोस्टली कार्बोनेट्स किंवा ऑक्साईड जे असतात मेटलचे, ते सेपरेट करतात, कारण काही मेटल त्यांच्या सल्फाईड फॉर्ममध्ये पण सापडतात. आता हा जो कॅसिटेराइट आहे ना, टीनचा असणारा ओअर, त्याच्यामध्ये तर काही मॅग्नेटिक इम्प्युरिटीज पण असतात. म्हणजे जे लायटर पार्टिकल आहे पहिले ह्या मेथडने सेपरेट केले जात असतील, आणि मग परत जर काही इम्प्युरिटीज असेल, अजून एखादी कॉन्सन्ट्रेशनची मेथड वापरावी लागत असेल, तर ती पण वापरली जाते. आपल्याला एका मेथडमध्ये अजून कॅसिटेराइटचा पण थोडासा स्टडी करायचा आहे की 2 इम्प्युरिटीज अजून कोणकोणत्या असतात. पण ॲज पर तुमच्या आन्सरचं वेटेज थोडंसं अजून हाय करायचं असेल, तर तुम्ही जस्ट एक्झाम्पल म्हणून लिहू शकतात की ओअर्स ऑफ टीन अँड फेरस मीन्स आयर्न, that is hematite, are separated by this method also. And I have written all the points along with this diagram. की आलंच एक्झामला आपल्याला समजा 2 मार्काला 3 मार्काला क्वेश्चन्स आला की एक्सप्लेन द मेथड और आयडेंटिफाय द डायग्राम ऑन विच लॉ इट इज बेस्ड. तर आपला लॉ आहे लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनवर बेस्ड याचं काम चालतं, किंवा हे कॉन्सन्ट्रेशन केलं जातं ओअरचं मेटल्सच्या. तर पॉईंट्स मी लिहिले, दिस मेथड इज बेस्ड ऑन वर्किंग ऑफ मिलसारखंच काम चालतं जवळजवळ. आणि एक सांगते की मोस्टली तुम्ही टेक्स्टबुक लँग्वेजच आपण यूज करणार, पण ट्राय टू मेक युअर ओन सेंटेन्सेस, जे तुम्हाला कळलं इझी वेमध्ये ते सेंटेन्स लिहिण्याचा प्रॅक्टिस करा. मी तुमच्यासाठी पुस्तकातलीच आपली लँग्वेज आहे, पण छोटे छोटे स्टेटमेंट तयार केले की आपलं ॲन्सर आणि स्टडी करायला सोपं जातं. साधारणपणे 7-8 पॉईंट होतील. जर तुम्ही हे एक एक्झाम्पल टाकलं तर 8 पॉईंटमध्ये होईल. तसं पाहिलं तर 4 मार्काचा प्रश्न होता, पण इट्स ओके, हा 3 मार्काचा प्रश्न असू शकेल विथ एक्सप्लेनेशन. ओनली ड्रॉ करायला आली डायग्राम तर 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे.
1 मार्क्सचा क्वेश्चन लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनवर बेस आहे आणि कॉन्सन्ट्रेशनची ग्रॅव्हिटेशनल मेथड अकॉर्डिंग टू आवर टेक्स्ट बुक. सो this method is based on working of mill. In this method a tank, आपण पहिले टँक बद्दल बोलतोय, a tank which is tappers at lower side is used. tappers means निमुळती होत जाणारी. At the top of tank one vessel which also tappers at its lower side like grinding mill is attached. त्या टँकला वरचं एक vessel which also tappers at the end like grind mill is attached. Tank has two outlets at upper side, one is at upper side, one is at lower side or at base. Powdered form of ore is released from the topper vessel किंवा नुसतं vessel लिहिलं तरी चालेल, from top vessel at the same time. वरनं ore पडत असतं powdered ore, at the same time the water outlet through a jet. This pipe is called a jet because it provides very water with very force. Okay, so at the same time the water with full force is introduced in the tank through a jet from base. So the lighter particle floats on that water and they are get easily separated from the ore with flowing water, and heavy particles of some gang also some आणि आपलं ore मेटलचं ore जे heavy particles they are settled down in the tank and they are again easily get separated through the through the it is collected through one more outlet which is at the end of the tank. And at the end of this point you can write two examples that mostly oxides or carbonates are concentrated through by this method, and then give two examples. Hematite is a ore of iron, cassiterite is a ore of tin. Both are in oxide form. आयनचे भरपूर आहेत पण आत्ताच्या आपल्या ह्या क्वेश्चन पुरतं इतकी इन्फॉर्मेशन, डायग्राम अँड एक्सप्लेनेशन इज सफिशियंट. So I am going out from the video. If you want to take a snap or a screenshot, you can take it for learning the points, point wise how to remember the same method with the examples. Do not forget to write the example. Mostly it provides more wattage to your answer. Diagram is very easy. Do the practice of diagram. Okay, मला वाटतं तुम्ही आता काढला असेल. सो ओके स्टुडंट्स, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन टेक केअर, गुड बाय अँड प्लीज डू स्टडी बट विथ व्हेरी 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 मच कॉन्सन्ट्रेशन. चलो ओके, बाय बाय.